नमस्ते फ्रेंड्स, मी जया फूडी फॅमिलीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. सो येस, आज आपण गार्लिक पराठा बनवणार आहोत. गार्लिक पराठा हा म्हणजे खूपच सोपा आहे बनवायला आणि एकदमच झटपट. म्हणजे सकाळी जर टिफिनच्या टायमिंगला जर काही भाजी बनवायची आहे तर पटकन भाजी नाही आहे, अशा वेळेला आपण हा गार्लिक पराठा बनवू शकतो. तर इकडे आता मी 1 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे आपला जो पराठा आहे तो मऊ होणार आहे, त्यामुळे मी इथे बेसन पीठ वापरलं आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे. कांदा लसूण मसाल्याने खूप छान चव येते पराठ्याला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी मिक्सरमध्ये 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या बारीक करून घेतल्यात आणि मी त्या आता ह्या पिठामध्ये मिक्स करणार आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे कोथिंबीर घ्यायची आहे आणि कोथिंबीर अशा पद्धतीने एकदम बारीक अशी कट करून या पिठामध्ये घालायची आहे. कोथिंबीरने सुद्धा खूप छान सुगंध येतो आणि चव पण खूप छान लागते. अशा प्रकारे मी कोथिंबीर बारीक कट करून या पिठामध्ये घातलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पाणी घालून त्याचं असं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं डोशाप्रमाणे. खूप जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. घट्ट ठेवलं तर मग आपला जो पराठा आहे तो कडक होऊ शकतो. पातळच आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ज्या पद्धतीने आपण डोशाचं बॅटर बनवतो त्या पद्धतीने बनवायचं आहे. त्यानंतर पॅनमध्ये तूप टाकायचं आहे. तुम्ही बटर पण वापरू शकता, पण इथे मी तुपाचा वापर केला आहे. आणि अशा पद्धतीने पराठा आपला पसरून घ्यायचा आहे. 1-2-3 मिनटानंतर उलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी खमंग असा पराठा भाजून घ्यायचा आहे. खूप छान लागते चव याची. लसूण घातल्यामुळे तो खूपच छान चव येते. गॅसची फ्लेम स्लो टू मिडियमच ठेवायची आहे, जास्त फास्ट नाही करायचा गॅस. अतिशय मऊसूद असा पराठा तयार झालेला आहे आणि खायला पण एकदम चविष्ट लागतो. टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा आपण हा पराठा खाऊ शकतो. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला ना? खूप झटपट आणि सोपी आहे रेसिपी. अगदी घाईच्या वेळेमध्ये आपण हा पराठा बनवून देऊ शकतो मुलांना आणि खूप चविष्ट आणि हेल्दीसुद्धा आहे. सो येस, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा अँड ऑलवेज कीप स्माइलिंग, कीप कुकिंग. बाय बाय फ्रेंड्स.